नमस्कार, मी वैद्य स्वाती गजानन वेदपाठक. आपण आयुर्वेद व सध्याची जीवनशैली याबद्दल माहिती घेत आहोत. आज आपण कफाचे आजार व त्याची चिकित्सा ही कोणत्या पद्धतीने करायची हे बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कोणत्या कारणांनी कफ हा वाढत असतो हे बघूया. हे सगळ्यात पहिलं का बघायचं, कारण ज्या काही गोष्टी आपल्या खाण्यातून किंवा वागण्यातून होत असतात त्यातूनच आजाराची निर्मिती होत असते. त्यामुळे जी कफ वाढवणारी कारणं आहेत त्यामध्ये जर आपण आहाराचा विचार केला तर जे गोड पदार्थ आहेत त्यामध्ये मिठाईसारखे पदार्थ असतील, तसेच ऊसाच्या पासून बनवलेले जे काही पदार्थ आहेत व त्यामध्ये साखर आहे, गूळ आहे, काकवीसारखे पदार्थ आहेत. तसेच जर आपण आंबट गोष्टींचा विचार केला तर आंबवलेले पदार्थ आहेत, टोमॅटो, लिंबू यांसारखे पदार्थ आहेत. तसेच खारट पदार्थ जर आपण बघितले तर तळलेले पदार्थ आहेत, फरसाण यांच्यासारखे जे काही पदार्थ आहेत ते कफ वाढवायला कारणीभूत ठरत असतात. त्याच पद्धतीने जे स्निग्ध पदार्थ आहेत म्हणजेच दुधापासून बनवलेले जे काही पदार्थ आहेत त्यामध्ये चीज असेल, पनीर असेल, दही असेल, या सर्व गोष्टी ह्या कफाच्या गुणांच्या समान असल्यामुळे कफ वाढवण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. तसेच जे गुरू पदार्थ आहेत म्हणजे जे पचायला जड आहेत, यामध्ये मैद्याचे जे काही पदार्थ आहेत म्हणजे जे काही बेकरी प्रोडक्ट्स जे अवेलेबल असतात, तसेच जे चायनीज प्रोडक्ट्स जे काही आहेत म्हणजेच आपल्या नूडल्स असेल, तसेच मॅगी यांच्यासारखे जे काही पदार्थ आहेत तर ते पचायला जड असल्यामुळे कफ वाढवायला कारणीभूत ठरत असतात. तसेच जे काही अभिसंधी पदार्थ आहेत म्हणजे जे शरीरामध्ये गेल्यावरती एक प्रकारचा चिकटा उत्पन्न करत असतात, अशा पदार्थांमुळे शरीरात कफ वाढत असतो. मग त्याची जर आपण उदाहरणं बघितली तर फ्रूट सॅलड आहे, तसेच दही आहे, मासे आहे, हे पदार्थ शरीरामध्ये जाऊन चिकटा हे उत्पन्न करत असतात. तसेच जे शीत पदार्थ बघितले म्हणजेच थंड पाणी असेल, थंड कोल्ड्रिंक्स असेल, आईस्क्रीमचा जो काही थंडावा असेल, हे सर्व पदार्थ कफाच्या समान गुणधर्म असल्यामुळे शरीरामध्ये गेल्यावरती कफ वाढवायला कारणीभूत ठरत असतात. आता जर आपण कफकर विहारांचा विचार केला तर दुपारी झोपणे हा सगळ्यात महत्त्वाचा हेतू कफ वाढवण्यासाठी कारणीभूत ठरत असतो. त्याच पद्धतीने सतत अतिप्रमाणात खात राहणे हा देखील कफ वाढवायला कारणीभूत ठरतो. कोणत्याही प्रकारचा व्यायाम न करणे हे कारण कफ हा लवकर वाढवत असतं. तसेच कुठल्याही गोष्टीची चिंता न करणे म्हणजेच कंटिन्युएशनमध्ये स्ट्रेस घेणं असा अर्थ नाही, तर एकदमच रिलॅक्स राहणं हा कफ प्रकृतीच्या लोकांना त्रासदायक ठरणारा हेतू आहे. त्यामुळे थोडंसं टेन्शन सतत अशा लोकांनी घेत राहणं हे गरजेचं आहे. तसेच जो शीतस्पर्श आहे म्हणजेच थंड पाण्याने आंघोळ करणे, थंड हवेत फिरणे, असं जर वारंवार होत असेल तर अशा लोकांना कफाचे आजार हे वारंवार झालेले दिसून येतात. आता कफाचे आजार हे नक्की कसे ओळखायचे, तर यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी असतात. ते म्हणजे ज्यावेळी कफ शरीरात वाढतो व कफ शरीरात कमी होतो त्यावेळी काय काय होतं, तर ज्यावेळी कफ शरीरात वाढत असतो त्यावेळी सर्वात महत्त्वाचं जे काही लक्षण आहे ते म्हणजे अग्निमंद होणे, म्हणजे आपली भूक जी आहे ती कमी होत असते. तसेच एक प्रकारचा आळसपणा, जडपणा शरीरामध्ये आपल्याला जाणवत असतो. तसेच अंग हे गळून गेल्यासारखं वाटत असतं, म्हणजे एक प्रकारचं शैथिल्य आपल्याला आलेलं दिसून येतं. तसेच श्वास म्हणजेच दम लागणे, तसेच कास म्हणजेच खोकला येणे व अतिप्रमाणात झोप येणे ही सर्व लक्षणे शरीरात कफ वाढल्यामुळे दिसून येतात. तसेच कफ जर कमी झाला तर वात आणि पित्त हे शरीरात वाढत असतात, त्यामुळे चक्कर येण्यासारखं लक्षण असेल. तसेच ज्या काही कफाचे जागा सांगितलेल्या आहेत म्हणजे हृदय असेल, शिरं असेल, म्हणजेच आपलं डोकं असेल, अशा ठिकाणी आपल्याला एक प्रकारची रिक्तता जाणवत असते. तसेच जे आपले सांधे आहेत तर त्या ठिकाणी देखील शिथिलता आल्याची आपल्याला दिसून येते. आता ही जी कारणं आहेत तर ही म्हणाल की तुम्ही का सांगत आहात, तर ही ज्यावेळी लक्षण आपल्या शरीरात उत्पन्न होतात त्यावेळी आपल्याला कुठे एक अलार्मिंग असं चिन्ह आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा आपण या लेवलमध्ये असताना, ही लक्षणे ज्यावेळी आपल्या शरीरात असताना आपण जर लवकर जाऊन चिकित्सा घेतली किंवा हे जर हेतू जे आपण मागे बघितले ते जर आपण टाळले तर आपल्याला पुढे जे होणारे आजार आहेत तर ते उत्पन्न होण्यापासून आपण वाचत असतो. आता यापासून कोणते कफाचे आजार पुढे जाऊन उत्पन्न होतात तर याची आपण उदाहरणं बघूयात. तर सर्दी, खोकला, दमा यांसारखे फुफ्फुसाच्या रिलेटेड जे काही आजार आहेत हे आपल्याला कफामुळे होतात हे माहिती असतं, परंतु आयुर्वेदासाठी पुढील जे आजार आहेत ते देखील कफ ह्या विकृतीमुळे होत असतात. मग त्यामध्ये प्रमेह म्हणजेच डायबिटीस सारखा जो आजार आजकाल बळावलेला दिसतो हे कफाच्या विकृतीचं एक कारण आहे.
तसेच मेदोरोग म्हणजे ओबेसिटी असेल, तसेच कृमी म्हणजे जे काही जंत शरीरात उत्पन्न होतात, वेगवेगळे त्वचा रोग आहेत, तसेच ज्या गाठी उत्पन्न होतात, मग त्यामध्ये लायपोमा असेल, सिस्ट असेल, फायब्रॉइड असेल, PCOD यांच्यासारखे जे आजकाल प्रमाण वाढलेलं आहे, हे सर्व गोष्टी आयुर्वेदानुसार कफाच्या विकृतीच्या अंडर अभ्यासल्या जात असतात. आता आपण बघूया यावरती उपाय काय करायचे. तर हे जे काही उपाय आपण बघत आहोत, तर हे प्रायमरी लेवलला म्हणजेच आपल्या खाण्यापिण्यातून व वागण्यातून आपण कसे टाळू शकतो हे बघणार आहोत. परंतु आपण आपली प्रकृती व आपल्याला कोणत्या पद्धतीची आपल्या शरीरामध्ये संप्राप्ती घडत आहे यासाठी आपल्याला वैद्याच्या सल्ल्यानुसारच प्रत्येक गोष्ट ही केली पाहिजे. तर जर आपण आहाराचा विचार केला तर कफाच्या विरुद्ध गुणधर्म असलेले पदार्थ आपल्याला शरीरात घेणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये जे वृक्ष पदार्थ आहेत म्हणजेच भाजलेले जे काही पदार्थ आहेत, ज्वारी, बाजरी यांच्यासारखे जे काही गोष्टी आहेत, ज्या वृक्ष आहेत, कफाच्या गुणाच्या विरुद्ध आहेत, त्यांचं सेवन करणे. तसेच यव, कुळीथ यांच्यासारखी युष म्हणजेच यांचं सूप बनवून ज्या पद्धतीने आयुर्वेदात वर्णन केलेलं आहे तशा पद्धतीचं सूप घेणे. तसेच मधाचा समावेश हा दैनंदिन वापरात असणे. लसूण, शेवगा यांच्यासारखे तीक्ष्ण पदार्थ शरीरात घेणे. तसंच तिखट, कडू व तुरट असे पदार्थ वैद्याच्या सल्ल्यानुसार शरीरात घेणे हे गरजेचे आहे. आता जर आपण विहाराचा किंवा पंचकर्मांचा जर विचार केला तर वैद्याच्या सल्ल्यानुसार तीक्ष्ण वमन व विरेचन हे घेणं कफ प्रकृतीच्या लोकांना किंवा ज्यांच्या शरीरात कफ हा विकृत पद्धतीने वाढला आहे त्यांना घेणं गरजेचं आहे. यामध्ये वमन म्हणजे उलटीद्वारे कफ हा बाहेर काढला जातो, तसेच विरेचन म्हणजे संडास वाटे कफ हा बाहेर काढला जातो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे पंचकर्म जे आहेत याचा वैद्याच्या सल्ल्यानुसार सल्ला घेऊन मगच आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या केल्या पाहिजेत. त्याच पद्धतीने व्यायाम म्हणजेच 2 प्रकारचे व्यायाम असतात. एक म्हणजे शाखा व्यायाम व दुसरे असतात ते कोष्ठ व्यायाम. यांच्यामध्ये प्राणायामसारख्या गोष्टींचा समावेश येत असतो. तर या दोन्ही प्रकारचे व्यायाम हे कफ प्रकृतीच्या लोकांना करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने उद्वर्तन म्हणजे अंगाला कोरडे उठणे, चोळणे, आठवड्यातून एकदा अशा पद्धतीचा उपवास करणे व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसुखत्वम सुखायच म्हणजेच सुखासाठी सुखाचा त्याग करणे. म्हणजेच आपण कफ प्रकृतीचे ज्यावेळी गुण बघत होतो किंवा कफ दोष हा कोणत्या गोष्टीमुळे वाढत असतो हे ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी एकदम रिलॅक्स राहणे, सतत खात राहणे, दुपारी झोपणे अशा पद्धतीचे जे हे काही हेतू आहेत तर ह्या गोष्टींना टाळून आपण थोडेसे व्यायामाकडे आपली वाटचाल केली पाहिजे किंवा थोडंसं पोट जे आहे ते रिकामं ठेवलं पाहिजे. म्हणूनच असं सांगितलेलं आहे की सुखासाठी सुखाचा त्याग करणे ह्या गोष्टी आपण कुठेतरी समजून घेतल्या पाहिजे. व ह्या आजपर्यंत आपण ज्या काही गोष्टी बघितल्या की कोणत्या कारणांमुळे हे घडत असतं तर आयुर्वेदामध्ये निदान परिवर्जन ही एक चिकित्सा सांगितलेली आहे. म्हणजे जे काही गोष्टी तुमच्याकडून घडत असतात, चुकीच्या पद्धतीने जे हे काही हेतू घडत असतात त्याचमुळे पुढे जाऊन मोठमोठे आजार हे होत असतात. तर आपल्याला जर ह्या कोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत ह्या जर आपल्याला कळाल्या तर आपण नक्कीच तो आजार पुढे नेण्यापासून वाचवू शकतो. तर आजपर्यंत आपण दिनचर्या, आहार, पाणी कसे प्यावे, तसेच वात, पित्त, कफ हे यांचे दोष, तसेच त्यांची प्रकृती व त्यापासून उत्पन्न होणारे आजार यांची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आज इकडेच थांबूया. धन्यवाद.